आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेनेत झालेल्या आमदार वैभव नाईक यांचं मालवणमध्ये आगमन होत आहे। मोठ्या संख्येनं शिवसैनिक त्यांच्या स्वागतासाठी जमले। आपल्याबरोबर शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आमदार वैभव नाईक यांच्या स्वागतासाठी आपण इकडे जमला। काय भावना व्यक्त करता? या ठिकाणी भूकंप या आपल्या महाराष्ट्रात झालेला आहे। यामध्ये सन्माननीय आपले मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं जे काम या 2.5 वर्षाच्या काळात झालं, या सिंधुदुर्गाला दिलेलं हॉस्पिटल असून देत, मेडिकल हॉस्पिटल असून देत, किंवा या सिंधुदुर्ग जिल्ह्याला, या मालवण शहराला, या मालवण तालुक्याला दिलेला निधी असून देत, यात आमदार वैभव नाईक यांच्या माध्यमातून प्रचंड निधी या मालवण तालुक्याला, शहराला आला। आणि असं असताना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रात असताना हे वातावरण ढवळून काढण्यासाठी या ठिकाणी बीजेपीने हे जे काही षडयंत्र या ठिकाणी रचलेलं आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांमध्ये सन्माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आमदार वैभव नाईक यांच्याबद्दल सहानुभूती या ठिकाणी निर्माण झालेली आहे। आणि या सहानुभूतीमुळेच या ठिकाणी असंख्य या ठिकाणी शहरातले नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत। आणि या ठिकाणी सन्माननीय उद्धव ठाकरेंबरोबर आमदार वैभव नाईक हे एकनिष्ठ राहिले, त्याबद्दल आमदार वैभव नाईकांचं या ठिकाणी स्वागत आम्ही या ठिकाणी मालवण शहराच्या वतीनं, मालवण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करत आहोत। आणि भविष्यात आम्ही या ठिकाणी सन्माननीय आपले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठाम राहणार आहोत, असं या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत। यांच्या राहण्याचा निर्धार या शिवसैनिकांनी केला। साहेब, मोठ्या संख्येनं शिवसैनिक भरण नाक्यावर जमले, काय आतुरता आहे, कशा पद्धतीच्या भावना आहेत? निश्चित या ठिकाणी मातोश्रीवर बंड केल्यानंतर या ठिकाणी सर्व शिवसैनिक आज रस्त्यावर उतरलेले तुम्हाला दिसत आहेत। या शिवसैनिकांच्या एकच भावना आहे की आमचा श्वास, आमचा ध्यास ही शिवसेना आहे। आमचे बाळासाहेब हे आमचं श्वास आहे, बाळासाहेब हे आमचं दैवत आहे, मातोश्री हे आमचं दैवत आहे, आणि उद्धवजी साहेब ठाकरे हे आमचं नेतृत्व आहे। हे यातून तुम्ही सर्व शिवसैनिक दाखवून देत आहेत। आणि हेच पाठिंबा जे आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवून विधानसभेमध्ये जो आमचा लढवय्या आमदार आपण वैभवजी नाईक साहेब यांना पाठवलं, ते वैभवजी नाईक साहेब या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आमचं नेतृत्व करत आहेत। आज शिंदे साहेबांबरोबर घरोब्याचे संबंध असताना सुद्धा या ठिकाणी आमदार साहेब शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेत। हाच जो पायंडा आहे, हाच पायंडा येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये सर्व शिवसैनिक घेऊन या ठिकाणी पुढच्या काळामध्ये भगवा झंझावात, याच्यापेक्षाही भगवा झंझावात या संपूर्ण तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्धार आजच्या या सर्वांच्या साक्षीने आम्ही करतो आहोत। आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचं आगमन होणार आहे, आणि त्यांचं जल्लोषात स्वागत आपण त्याच ताकदीने, त्याच मेहनतीने या सर्व शिवसैनिक करतील। आमदार वैभव नाईक यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे। अगदी थोड्याच वेळात वैभव नाईकांचं आगमन होत आहे। हम तुम्हारे साथ हैं। वैभव नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वैभव नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कोण लो रे कोण लो, शिवसेनेचं
एक सेकंद भवानी हर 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 हिंदुदेश सरसरमध्ये महाने बाळासाहेब ठाकरेंचा अरे कोण आला रे कोण आला कोण आला रे कोण आला हिंदुदेश सरसरमध्ये महाने बाळासाहेब ठाकरेंचा आवाज कुणाचा अरे हिंदुदेश साहेब ठाकरेंचा वैभवजी नाईक आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं तो साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं राइट साहेब आगे बढ़ो उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन करून आम्हा सर्व शिवसैनिकांचं दैवत माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज त्यांच्या दृढ विचाराने आणि संयमी नेतृत्वाने आम्ही सर्वजण शिवसेनेची धुरा सांभाळतोय ते आदरणीय यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी तुम्ही सर्वजण जमला ते पक्ष नेतृत्व माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आज युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करून आज आमचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब गोवेकर यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण मालवण तालुका आज या ठिकाणी काम करत आहे आणि हे काम करत असताना सर्वसामान्य शिवसैनिकांना एकत्र घेऊन त्यांनी आज हे काम पुढे नेण्याचं कार्य केलं आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांना एकत्र केलं आणि त्याचा झंझावात म्हणून आमदार साहेबांना या ठिकाणी विधानसभेत पाठवलं आणि हे विधानसभेत पाठवल्यानंतर या विधानसभेतला जो काही बहुमान असतो या शिवसैनिकांनी मला विधानसभेमध्ये पाठवलंय या मालवणच्या शिवसैनिकांनी म्हणजे ज्या शिवसैनिकांसमोर माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे नतमस्तक झाले होते त्या शिवसैनिकांचा मान ठेवण्यासाठी माननीय आमदार साहेब तुम्ही आमची जी निष्ठा मातोश्रींसोबत दाखवली उद्धवजींसोबत दाखवली त्याबद्दल आज सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही तुमचं अभिनंदन करतो आज या निष्ठेच्या जोरावर येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका असतील ज्या पक्ष वाढवण्याचं काम असतील हे माझे सर्व सहकारी आम्ही सर्व शिवसैनिक एकत्र येऊन हा जो पक्षाचा आमचं कुटुंब आहे हे कुटुंब वाढवण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत आज खासदार विनायकजी राऊत साहेब आमचे नेतृत्व जिल्हा संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर यांच्या नेतृत्वाखाली आज पालकमंत्री उदयजी सामंत असतील या सर्वांचा आम्हाला अभिमान आहे या सर्वांचा सुद्धा या मालवण तालुक्याच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही सुद्धा या मालवण शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलात आणि आम्हाला सर्व शिवसैनिकांना आधार दिलात आणि हेच कार्य येणाऱ्या काळामध्ये हा भगवा झंझावात यापेक्षाही आम्ही भरभरून नेऊ हे या ठिकाणी मालवण तालुक्याच्या वतीने आम्ही सांगतोय आज सांगताना सर्व जे कोणी गेले या ठिकाणचे आमदार गेले असतील परंतु जे काही आपले कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते मात्र कुठेही गेले नाही मग त्या ठिकाणी नितीनजी वाळके असतील भावी जोगी असतील हे अनेक गेलेल्या आमदारांसोबत त्या ठिकाणी त्यांची चर्चा झाली परंतु त्यांनी एकच सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये शिवसेनाच आमचा ध्यास आणि शिवसेनाच आमचा श्वास त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हा श्वास समजून येणाऱ्या काळामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हे शिवसेनेचं सरकार शिवसेना आणि शिवसेना पक्ष आपण मजबूत करूया आवाज कुणाचा आवाज कुणाचा छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुख आणि आमचं सर्वांचं दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करू खरं तर आज आपण सर्वजण उद्धवजींच्या पाठीशी आहोत हे दाखवण्यासाठी आज आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत महाराष्ट्राच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने परिश्रमाने खरं तर उद्धवजींनी मला या ठिकाणचा विधानसभेचं तिकीट दिलं आणि 2 वेळा आपल्या सर्वांच्या सहकार्यातनं मला आमदार केलं खरं तर हे आमदार करताना तुमचे सर्वांचे परिश्रम होते आणि त्यामुळेच महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्ता आमदार झाला खरं तर गेल्या राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर अनेक राजकीय घडामोडी झाल्या आणि सोमवारी मतदान झाल्यानंतर
10 वाजता उद्धवजींकडे समजलं की हे आमदार आपल्या जिल्ह्याच्या आपल्या मुंबईच्या नेटवर्कच्या बाहेर आहे आणि उद्धवजीने आमच्या सगळ्या आमदारांची भेट घेतली आणि उद्धवजींचे त्यावेळी 27 आमदार आम्ही उपस्थित होतो. त्या उद्धवजींनी सांगितलं खरं तर तुम्हाला मी आमदारकी माझ्या कार्यकर्त्यांना सांगून तुम्हाला या ठिकाणी निवडून आलं, परंतु अनेक आमदार झाले, अनेक मंत्री झाले, परंतु शिंदे आजीसारख्या 80 वर्षाच्या माणसाला किंवा एखाद्या सामान्य शिवसैनिकाला मी काय दिलं आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जर माझ्यावर राहायचं नसेल तर तुम्ही जा, माझ्या शिवसैनिकांना घेऊन मी काम करेन. खरं तर अनेक लोकांना शिवसेनेने परत दिली, बाहेरच्या कार्यकर्त्याला आमदार दिलं, पण असे अनेक कार्यकर्ते आहेत, आमचे भाई गोयगड सारखे कार्यकर्ते आहेत, त्यांना शिवसेनेने काय दिलं, परंतु ते शिवसेनेशी एकनिष्ठ झाले. त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की शिवसेना जेव्हा अडचणीत असेल तेव्हा आपण शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांनी पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा आपल्याला डोलान फडकत असेल तर आपण सगळ्यांनी शिवसेनेला राहिलं पाहिजे. खरं तर नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. एकनाथ शिंदेनी खरं तर मला नेहमी सन्मान देण्याचं काम केलं, परंतु निष्ठा आणि जेव्हा प्रश्न येईल तेव्हा मात्र आम्ही शिवसेनेवर असो हे आम्ही स्पष्टच केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे आम्ही उद्धवजींबरोबर आहोत, शिवसैनिकांबरोबर आहोत. येणाऱ्या काळामध्ये अनेक शिवसेना फुटून गेलेत. आपण बघत असाल त्या लोकांची अवस्था काय झाली, ते आज लोक कुठे आहेत आणि खऱ्या अर्थाने गेल्या याच मतदारसंघामध्ये आपलं शिवसेनेचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालं होतं, परंतु त्याच मतदारसंघामध्ये शिवसेना डोलाने या ठिकाणी 2 वेळा आमदार होऊन या ठिकाणी उभी झाली. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेचे शिवसेनेचे आमदार कुठे आहेत याचा पण विचार या माझ्या जे आमदार गुवाहाटीला गेले त्यांनी केला पाहिजे. खरं तर ही लढाई शिंदे किंवा शिवसेनेची नाही, तर ही लढाई मध्यमस्त झालेल्या भाजप विरोधात आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला संपवण्यासाठी आहे. खरं तर राज्यातले देशातले अनेक पक्ष संपले, परंतु शिवसेना त्यांच्यापुढे झुकली नाही आणि उद्धवजी त्यांच्यापुढे झुकणार नाहीत. म्हणून ही अंतर्गत बंडखोरीच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अनेक अर्थकारण केले. आपल्याला असेल की 50-50 कोटी रुपये देऊन आमदारांना फोडण्याचा प्रयत्न केला. खरं तर आज पैशासाठी काही आमदार फुटतील, परंतु त्याची निष्ठा या पुढच्या काळामध्ये त्या लोकांवर त्याची निष्ठा राहणार नाही, लोकांची त्यांच्यावर निष्ठा राहणार नाही. खरं तर आपल्याला आज मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या मराठी माणसाला मुंबईतनं आणि महाराष्ट्रात हद्दपार करण्यासाठी हे सगळं षड्यंत्र चालू आहे. कुठेतरी आपण या राज्यामध्ये देशामध्ये प्रमुख आहोत आणि मुंबईतील मराठी माणूस कुठेतरी बाहेर केला पाहिजे आणि मराठी माणसाविरुद्ध एक षड्यंत्र आहे. आज आपण बघितलं असाल की सगळीच देशातले सगळ्याच अनेक उद्योगपती, अनेक राजकीय लोक या शिवसेनेसारख्या छोट्या पक्षांच्या विरोधात मोठी मोहीम घेऊन जात आहेत. परंतु निश्चितपणे शिवसेना आपण बघितलं असाल गेल्या 2 दिवसामध्ये शिवसेना ज्यावेळी शिवसेना अन्याय होतो, ज्यावेळी शिवसेना जखमी होते त्यावेळी शिवसेना अधिक जोमाने या ठिकाणी काम करते. हे आजच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या घडामोडीवर या ठिकाणी दिसून आलेले आहे. खरं तर दीपक केसरकरांना शिवसेनेने काय नाही दिलं, आज आमदार केलं, मंत्री केलं. आम्ही एक बोल मागे राहिलो की दीपक भाईंना, आणि खरं तर 4 दिवसापूर्वी दीपक भाईंना मुद्दाम फोन करून विचारा की राज्यसभेची निवडणूक झाल्यानंतर आम्हीच सांगितलं आदित्यजींना की दीपक भाईंवर तुम्ही आता जबाबदारी चांगली दिली पाहिजे, दीपक भाईंना तुम्ही मंत्री केलं पाहिजे अशी मागणी करणारा आम्हीच होतो. हे दीपक भाईंना कधी भेटले तर विचारा. खरं तर विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमीच या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये विकासाची कामं उद्धवजींच्या मार्गदर्शनात खूप झाली. खरं तर 1.5 वर्षाचा करोना, उद्धवजींचं आजारपण, परंतु कालच्या खरं तर अनेक आमदार सांगतात की आम्हाला निधी मिळाला नाही. खरं तर निधी मिळाला नाही तक्रार करणारा प्रमुख आमदार कोण असेल, त्याने नेतृत्व कोणी केलं असेल तर महाराष्ट्रामध्ये मी केलं आहे. खरं तर डिसेंबरच्या अधिवेशनात निधी न मिळाल्यानंतर आम्ही सगळे उद्धवजींना भेटलो आणि कालच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना जास्तीत जास्त निधी कोणाला मिळेल सुद्धा तो शिवसेनेच्या आमदारांना मिळालेला आहे. आज शिवसेनेच्या बजेटमध्ये, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये बजेटपीठ असते, त्या बजेटपीठमध्ये शिवसेनेच्या आमदारांना सर्वाधिक निधी आज मार्चमध्ये मिळाला. खरं तर उद्धवजींनी मान्य केले की करोनामध्ये आपण राज्यातल्या जनतेला न्याय देऊ शकतो नाही, परंतु राज्यातल्या जनतेला न्यायापेक्षा राज्यातील जनतेचे प्राण वाचवणे गरजेचे होते. आज जर कोणी या राज्यामध्ये प्राण वाचवले असतील तर ते उद्धवजींनी वाचवले असतील. आणि खरं तर उद्धवजींसारख्या नेतृत्वावर पदाची अपेक्षा नाही, पदाची लालसा नाही, आणि त्या उद्धवजींचा नेतृत्व आम्ही मानतो याचा खरोखर आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. एका क्षणात त्यांनी सांगितलं की मी उद्यापासून या बंगल्यावर राहणार नाही. खरं तर सत्ता संपत्ती याचा मला कधी मोह नाही आणि म्हणणं खूप सोपं असतं, परंतु ते आचरणात आणणं खूप महत्वाचं असतं आणि ते उद्धवजींनी आणलं. नाहीतर या राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा या मतदारसंघात राहिलेले आहेत. सत्तेसाठी त्यांनी काय काय केलं आणि त्यांची अवस्था काय काय आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. पत्ता कडवा आहे, पत्ता कडवा आहे. उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आज उद्धवजींनी ज्यावेळी आपल्याला खरं तर सुतमाप दिलेला आहे
शासकीय मेडिकल कॉलेज असू देत, अनेक विकासाची कामं असू देत, अनेक बंधारे असू देत, ही सगळी कामं उद्योजींच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. खरं तर सत्ता येईल, सत्ता जाईल, पदे येतील, पदं जातील, परंतु आपली निष्ठा आपण कधी हलता कामा नये या भूमिकेशी मी ठाम आहे आणि माझे सर्व शिवसैनिक ठाम आहेत. यापुढच्या काळामध्ये सुद्धा आज सत्ता असेल किंवा सत्ता नसेल, परंतु जो उद्धवजीने आणि बाळासाहेबांनी आपल्याला एक आलेख दिलेला आहे, बाळकडू दिलेला आहे की निश्चितपणे आपण सर्वांनी शिवसेनेचे आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. सत्ता येतील आणि सत्ता जातील, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये आज शिवसेनेबद्दल एक सांधुनी निर्माण झालेली आहे. का सांधुनी निर्माण झाली आहे? माझा लागला गळाला, एकनाथ शिंदे पळाला, माझा लागला गळाला. आणि खरं तर ह्या सगळ्या भूमिका असताना आपण सर्वजण शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे आपण मालवण तालुक्यात उभे आहोत. त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक या ठिकाणी करतो. आणि माझ्यासारख्या शिवसैनिक सुद्धा खरं तर आज माझ्या शिवसैनिकांनी आम्ही उद्धवजींच्या मनामध्ये एकच सांगितलं की खरं तर उद्धवजींनी आपल्याला सांगितलं, आपल्यासारख्या शिवसैनिकांनी सांगितलं म्हणून शिवसैनिकांनी आमचा प्रचार केला आणि असे अनेक आमदार या ठिकाणी झाले. आज शिवसेनेमध्ये अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पदे दिली, यापुढच्या काळामध्ये सुद्धा पदे मिळतील. परंतु ज्या ज्यावेळी शिवसेना अडचणीची आहे, ज्या ज्यावेळी निष्ठेचा प्रश्न येईल, त्यावेळी या मतदारसंघाचं नाव आपण या ठिकाणी सर्वात पुढे असेल. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या सहकार्याचा पहिला आमदार या ठिकाणी उद्धवजींनी सांगितलं शिवसेनेवर कोण राहणार, तर पहिला आमदार या ठिकाणी पोहोचलो आणि निश्चितपणे वैभवजी नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वैभवजी नाईक आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो, वैभव नाईक जैसा हो. हमारा नेता कैसा हो, वैभव नाईक जैसा हो. आमिषे मिळतील, परंतु ही आमिषं आयुष्यभर पुरणार नाहीत. आज सत्ता येतील, उद्या मंत्रिपद सुद्धा मिळतील, परंतु ती आयुष्यभर टिकणार नाहीत. आणि गद्दारीचा डाग कोणी किती केंद्रात मंत्री झालं, राज्याचे मुख्यमंत्री झाले तरी तो डाग कधी पुसून जाणार नाही, याची जाणीव सगळ्यांनाच या ठिकाणी आहे. आणि आपल्या मतदारसंघातलं काम या पुढच्या काळामध्ये सुद्धा मतदारसंघात नाही तर आपल्या जबाबदारी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला भगवा अजून डोलाने फिरवला पाहिजे. आज जे लोक जातील त्यांना काही दिवसात कळेल की त्यांची अवस्था काय झाली आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचे आणि उद्धवजींचे हात बळकट करण्यासाठी, आदित्य ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी, विनायक राऊतांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वजण या शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत. खरं तर आज माझा तुम्ही सत्कार सन्मान केलात, एवढं कुठलंही मोठं काम केलं नाही, तर मी ज्या निष्ठेने तुम्ही काम माझं केलात त्या निष्ठेला पायी करण्याचा प्रयत्न केला आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा निष्ठेला पायीकच राहील आणि निष्ठेबरोबर राहील एवढंच तुम्हाला सांगतो. आणि आपण सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या घडामोडी आणि या राजकारणाला जो डाग या ठिकाणी या महाराष्ट्रात लागला, खऱ्या अर्थानं सन्माननीय आपले मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिलेलं मेडिकल कॉलेज असून दे, त्या ठिकाणी हॉस्पिटल त्या ठिकाणी आपल्याला मंजूर केलं 1000 कोटीचं, त्या ठिकाणी जिल्ह्याला, मालवण तालुक्याला, मालवण शहराला उद्धवजी ठाकरे आणि सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून प्रचंड निधी या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाला. या ठिकाणी प्रचंड विकास कामं आम्ही केली. अशा पद्धतीचं चांगलं वातावरण या महाराष्ट्र राज्यात असताना या महाराष्ट्र राज्याचं वातावरण ढवळण्यासाठी बीजेपीने जे काही षडयंत्र या ठिकाणी आखलेले आहे, खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व घडामोडींनंतर सन्माननीय आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या बाजूने सहानुभूतीचं वातावरण या ठिकाणी सगळ्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातली जनता ही उद्धवजी ठाकरे यांच्या बाजूने सक्षम उभी आहे आणि या ठिकाणी या मालवण तालुक्यात, मालवण शहरात जमलेले असंख्य नागरिक हे सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी जमलेले आहेत आणि आपले आमदार सन्माननीय आपले वैभवजी नाईक यांनी या ठिकाणी एकनिष्ठ राहून या ठिकाणी आमच्यासारख्या शिवसैनिकांना या ठिकाणी अभिमानास्पद या ठिकाणी अभिमान मिळवून दिलेला आहे. आम्हाला या ठिकाणी मोठा गर्व वाटतो की आमचे आमदार या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या बरोबर आहेत आणि आमदार वैभवजी नाईक यांच्या आणि सन्माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या बाजूने आपण पाठिंबा ठाम उभे आहोत आणि भविष्यात या ठिकाणी या मालवण शहरात, मालवण तालुक्यात, या जिल्ह्यात वातावरण हे भगवमय असेल. या ठिकाणच्या निवडणुका या आपण या भगव्याच्या झेंड्याखाली लढू आणि जिंकू असा आत्मविश्वास या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी आमदार वैभवजी नाईक यांचा या ठिकाणी आभार मानतो की या जिल्ह्याला या स्वाभिमान कसा असतो हा तुम्ही शिकवून दिलात आणि त्यामुळे आम्हाला तुम्ही आमदार आमचे वैभव नाईक यांचा फार अभिमान या ठिकाणी आम्हाला वाटतो आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तालुका समन्वयक आमच्या पूनम चव्हाण याला विनंती करतो त्यांनी आमच्या नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपतींना मानाचा मुजरा हिंदू हृदय सम्राट सेनापती आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना मनापासून अभिवादन करते. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा मनापासून अभिवादन करते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके आपले वैभवजी नाईक साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे आणि आपण सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी आणि आपल्या महिला भगिनींचं सुद्धा मी या ठिकाणी इथे सहर्ष स्वागत करते. आज एवढा पाऊस असून सुद्धा आपण एवढ्या संख्येने इथे उपस्थित राहिलो हेच आपल्या कुटुंबात मिळणारं प्रेम आहे आणि हीच आपली सर्वांची शिवसैनिक म्हणून निष्ठा आहे. आज निष्ठावंत नेता कसा असावा, एक आदर्श नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण आणि उत्तम आदर्श आपल्याला आपल्या वैभवजी नाईक साहेबांनी घालून दिलेला आहे. कारण एवढी प्रलोभनं समोर असताना सुद्धा आपण आपल्या कुटुंबाशी एकनिष्ठ कसं राहिलं पाहिजे, आपण आपल्या कुटुंबातल्या सदस्यांना कशा पद्धतीने सपोर्ट केला पाहिजे आणि त्यामुळेच मी खरं सांगते संपूर्ण महिला आघाडी आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीनं मी वैभवजी नाईक साहेबांचं खरंच कौतुकही करते आणि आमच्यासारख्या युवा पिढीला एक नेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण आणि उत्तम आदर्श वैभवजी नाईक साहेब आहे. आज या प्रसंगी मी एवढंच सांगेन, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते आपले कुटुंब प्रमुख आहेत. शिवसेना पक्ष हा 20% राजकारण आणि 80% समाजकारण या तत्वावर चालणारा पक्ष आहे आणि या पक्ष नुसता पक्ष नसून ही संघटना नसून हे आपल्या सर्वांचे कुटुंब आहे आणि या कुटुंबात एखादी जर काही आपल्यावरती आपत्ती आली, एखादं जर काही आपल्यावरती संकट आलं तर आपण कशा पद्धतीने एकनिष्ठ राहिलं पाहिजे याचं उदाहरण म्हणजे तुम्ही आम्ही सर्व शिवसैनिक आहोत. आज बघा आलेली परिस्थिती आमच्यासारख्या युवा पिढीला अतिशय गलिच्छ राजकारण बघायला मिळत आहे, गद्दारीचं गलिच्छ राजकारण आपल्याला बघायला मिळत आहे. पण तरी सुद्धा निष्ठावंत नेते, निष्ठावंत कार्यकर्ते म्हणजे काय याचं उदाहरण आज त्या दिवशी आपण पुण्यामध्ये बघितलं. आज मालवणमध्ये एवढा पाऊस असताना सुद्धा आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिलो ही आपली निष्ठा आहे या कुटुंबावरची आणि या सेवेवरची. मी जास्त बोलणार नाही पण नक्कीच आमदार साहेब तुम्हाला नक्की सांगेल की तुमचा आदर्श आमच्यासारख्या युवा पिढीला नक्कीच आहे. त्यामुळे नक्कीच आम्ही तुम्हाला एखादं मंत्रिपद मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही. नेहमीच तुम्ही दाखवलेली दिशा आणि नेहमीच तुम्ही दाखवलेलं पाऊल त्याच पावलावरती आम्ही पाऊल पुढे नेऊ आणि त्याचप्रमाणे तुम्हालाही मंत्री करू. तसंच या सिंधुदुर्गात सगळीकडे अजून शिवसेनेचा संदर्भात कसा निर्माण होईल यासाठी आमच्या युवा पिढीचा आणि महिला प्रतिनिधींचं नेहमीच वर्चस्व असेल. आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यात
आमच्या वैभवपुरी शिल्पा मॅडम या ठिकाणी आपलं नाव घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन. धर्मवीर संभाजी महाराजांना वंदन. आज जिजाऊंची प्रेरणा घेऊन आम्ही सर्व महिला मावळी इथे एकत्रित आलेलो आहे. कारण सर्वांना जाहीर आहे की आज आपण बघतोय काही नेत्यांनी बंद केलाय शिवसेनेच्या विरोधात. शिवसेना ही एक आई आहे, आमची माता जननी आहे आणि त्या मातीच्या काळजाला घास मारून आज गेल्याचं कातळ घालायला गुवाहाटीला जे तिथे बसलेले आहेत तर त्यांना आम्ही अजूनही आई माफ करायला तयार आहे. तुम्हाला विनंती करतोय तुम्ही या, परत या. आणि आज निष्ठावंत शिवसैनिक सर्व दिवसात पाऊस बघतोय आपण. कदाचित आमचे सर्वांचे लाडके नेते पक्षप्रमुख आपले बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे या कदाचित देव परीक्षा बघतोय की मुसळधार पाऊस घेऊन बघू किती निष्ठावंत इथे एकत्रित येतात. तर आज संपूर्ण जनसमुदाय भोगमय झालेला आहे. आमचे वैभव लाडके सर्वांचे आमदार वैभवजी नाईक इथे त्याच्या स्वागतासाठी आपण सर्व माऊली सर्व पुरुष वर्ग इथे एकत्रित आलेलो आहे. त्याचे कारणही तसंच आहे, निष्ठावंत. निष्ठा बुडाली, निष्ठा जिवंत राहिली, अखंड राहिली. आणि काहींनी आरोप केले, त्याच्यावर प्रत्यारोप झालेले आहेत. तर आम्ही ते सर्व माऊली इथे कोरून टाकायला आलेलो आहोत. तर वैभवजी नाईक यांना आम्ही इथे शुभेच्छा देतोय. आणि मी म्हणते काही नेत्यांनी आरोप केला की निधीसाठी आम्ही गेलो, हिंदुत्वासाठी गेलोय. तर अचानक हिंदुत्व अक्षरशः काटकोनातून उभं राहिलं का? हिंदुत्व करू नका. आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचे मुस्लिम बांधव असू देत, कॅथलिक बांधव असू देत, सर्व आम्ही एकत्रित आहोत. आमचा तुम्ही गैरसमज निर्माण कृपया करू नका. हिंदुत्व हा मुद्दा नाहीच आहे. मुळात मूर्ख नाही आहे जनता की तुम्ही जे काय वावरताय बोलताय की तुमचे सोशल मीडियावर काही आक्षेप करताय. तर मी आमदार साहेबांना आज आम्ही सर्व माता भगिनी म्हणून ओळखतोय. निधी कित्येक कोटीचा निधी आलेला आहे आज जिल्ह्यात. तर खास करून मालवणवासी आम्ही सर्व जाऊन पाहिलेलं आहे. निधी काय आमदार वैभव नाईक का ऐकते जाऊ शकतात का? सत्ता असो नसो त्यांनी नेहमीच निधी इथे आणलेला आहे. निधी हाही विषय नाहीये. विषय फार चुकीच्या वळणावर गेलेला आहे. आणि हिंदुत्व हा मुद्दा जो पुढे आणलेला आहे त्याचा सर्व नेत्यांना आम्ही सांगतो की तुम्ही हिंदुत्व हा मुद्दा कृपया करून टाका. आमच्यात गैरसमज निर्माण करू नका. इतिहास गवाह आहे की स्वराज्यात पण फूट पाडली गेली. अनोची दत्तोजी सारखे फितूर निर्माण झाले, तसेच हे फितूरच निर्माण झाले. तर त्या काळात महाराजांनी हत्तीच्या पायदळी तुम्हाला गेलं, कुठे कडेलोट केलं गेलं तर सर्व जनता आज तुम्हाला दाखवून देऊ, तुम्हाला कडेलोट करून टाकू. आज सर्व माऊलींच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आहेत. वर्षा पंढरपूर साहेब जेव्हा सत्तेचा अजिबात त्यांना मोह नाहीये. जे बाहेर पडताना जे घराघरातून माऊलींनी डोळ्यातून पाणी काढलंय तोच श्राप आहे. तर यापुढे आम्ही अजिबात खपून घेणार नाही. तर स्वराज्यही सदैव अमर राहणार आणि आमचं हिंदुत्वही अमर राहणार. त्याशिवाय आमचं भगवान जे वातावरण आहे, सेना जी आहे ती सदैव अखंड राहणार आहे. आणि वैभव नाईक साहेबांनाही मी आज इथे शुभेच्छा देते. भविष्यात नक्कीच मोठे मंत्री बनतील याची मी शुभेच्छा देते. आणि इथे मी 2 शब्द थांबवते. जय जिजाऊ. यानंतर आमच्या आचार्याचे भाई परत विनायकचे भाई परत आमदार साहेबांबद्दल दाखल करून आमचे नवलजी वाळकर त्यांनी सुद्धा 2 मिनिटं कार्यक्रमावर. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आजच्या या आमचे सर्वांचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान आमदार माननीय वैभवजी नाईक यांच्या स्वागतासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक त्या ठिकाणी जमलेले आहेत. मी मनापासून सांगतो, शिवसेना ज्यावेळी स्थापन झाली, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या ईर्षेने मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ही शिवसेना स्थापन केली. आज मितीपर्यंत
या शिवसेनेवर बरेच लोकांनी गद्दारी केली, पण आपण बघतो गद्दारांची स्थिती काय झाली. आणि आता जी गद्दारी झाली, ही गद्दारी जरी सांगत असले हिंदू हिंदू, मला एक सांगा, 2.5 वर्षामध्ये तुम्हाला हिंदू आठवला नाही का? 2.5 वर्षामध्ये सत्तेत असताना, सत्तेची पदं भोगताना, मुख्यमंत्री म्हणताना मुख्यमंत्र्यांकडे जी महत्वाची पदं होती ती पदं तुम्हाला दिली. नगर विकास मंत्री तुम्हाला दिलं, बांधकाम मंत्री तुम्हाला दिलं, आणि त्या पैशाच्या जीवावर, त्या सत्तेच्या जीवावर तुम्ही जो पैसा कमवला, आणि आता तुम्ही घाबरताय. कशाला घाबरताय? मला सांगा, केली लागेल म्हणून? आणि हेच कारण आहे आज खऱ्या अर्थानं मी सांगतो मला केळीची भीती या भाजपवाल्यांनी यांना दाखवली, आणि त्यामुळेच हे सर्व आमदार आज या ठिकाणी बंडखोर करून गोवाटीला गेलेले आहेत. परंतु आमचा जो आमदार, ज्या आमदाराने या सर्व एक निष्ठ ठेवून या ठिकाणी आमच्या बरोबर आहे, या सिंधुदुर्गवासियांना अभिमान वाटेल, या कोकणला अभिमान वाटेल, असं प्रकारचं कार्य आज या ठिकाणी आमच्या आमदारांनी केलेलं आहे. आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या पुढेही ही संघटना 10 पटीने यापुढेही असंच कार्य त्यांच्या हातून होणार आहे, आणि 10 पटीने ही शिवसेना वाढणार आहे. या मात्र शंका नाही. आमचे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आम्ही रोज आता टीव्हीवर बसत असतो, बोलत असतो, किती सहनशीलता त्या माणसाकडे आहे. तेवढं मुख्यमंत्री पद असून सुद्धा तो माणूस मुख्यमंत्र्यांच्या वर्षाभंगावर सोडून आपल्या मातोश्रीवर येतो. आपण बघितलं मुंबईला तिथे जाताना कित्येक लोकांनी, महिला भगिनींनी अक्षरशः डोळ्यातून पाणी काढलं. असं सहनशील नेता आज आपल्याला लाभलेला आहे, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व, त्याचप्रमाणे आमचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी एकजुटीने, एक दलाने, एक मनाने आपण एकत्र येऊन ही संघटना आणखी 10 पटीने वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहून एवढी मी ग्वाही देतो या ठिकाणी, आणि एकदम थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, संयमी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, तरुण तडफदार पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, आणि ज्यांनी कितीतरी आमिष, कितीतरी भीती दाखवली, तरी पण ज्यांनी तुमच्या निष्ठेवर आणि आपली निष्ठा ज्यांनी दाखवली पक्षावर, ते आमचे आमदार कार्यसम्राट वैभवजी नाईक, आणि नितांत प्रेम करणारे तुम्ही सगळे शिवसैनिक आणि महिला बहिणी बघतो. आज खरी कसोटीचा क्षण आहे. कितीतरी जणांना ईडीची भीती दाखवली, कितीतरी जणांना आमिष दाखवली, परंतु तुमच्या सर्वांच्या निष्ठेचा पायी होऊन, निष्ठेला स्मरून आमच्या आमदारांनी कुठेही पाऊल टाकलेलं नाही. हे सगळे तुमच्या, आमच्या सगळ्यांची निष्ठा त्यांनी दाखवली आहे. आता पुढचं काम त्यांनी दाखवलेलं, आता पुढचं काम सगळं आपल्या शिवसैनिकांवरती आहे. शिवसैनिकांनी जर दाखवलं तर कुठेही आजपर्यंत कितीतरी अडचणी प्रसंग आले, पण ज्या ज्या वेळी शिवसेनेला ललकारलं जातं त्या त्यावेळी शिवसेना जोमाने उभी राहते. हे अनुभव आम्ही प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत. पूनमताईने आता म्हटलेलं होतं की पुढचं ज्या राज्य हे येणारच आपलं, पण मागच्या वेळी जाईंट किलर म्हणून 2 वेळा त्यांना सत्कार झाला. जाईंट किलर म्हणून त्यांचं विधानसभेत सत्कार झाला. त्यावेळी सुद्धा खरं म्हणजे आम्हाला अपेक्षा होती की आमदारांना आमच्या मंत्रिपद मिळेल, तरी पण त्यांनी कुठेही आपलं मंत्रिपदासाठी लॉबी केली नाही किंवा काही नाही. त्यांनी पक्षावरती निष्ठा ठेवून आतापर्यंत काम केलं. ते कुटुंब कसं आहे, समाजासाठी वावरणार. मी तर त्यांच्या आजोबांपासून सगळ्यांना ओळखतोय. तर ते सगळ्यात तुमच्याशी एकनिष्ठ राहणं, ज्यांनी मला सर्वसामान्याला आमदार केला, त्या कार्यकर्त्यांशी एकनिष्ठ राहणं हेच त्यांचं ते आहे. मी कितीतरी त्यांच्यासोबत असताना अशी उदाहरणं बघितलं. जर एखाद्या कार्यकर्त्याने कुठलं वावगं काम नेलं तर ते सरळ सांगतात, हे काम सोडून मला दुसरं कुठलंही सांग. विकास हाच त्यांचा ध्यास.
हे सगळं ते आहे ते सगळं आमच्या वैभव नाईकांसाठी आमची गर्वाने आज मान ताट राहते, गर्वाने आम्ही उभे आहोत एवढंच सांगेन. आणि भविष्यासाठी आमदार साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आपण असेच एकनिष्ठ राहू. परवा त्याने पण सांगितलं आज कित्येक नवीन चेहरे असे दिसत आहेत की जे शिवसेनेपासून कदाचित थोडे लांब होते, पण आज ते सगळे या प्रवाहात सामील झालेले आहेत. त्या सगळ्यांना पुन्हा एकदा एकत्र करून हे तुमचं आमचं काम आहे. एकत्र करून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपण सेनेचा झेंडा उंच ठेवूया, ही सर्वांनी आपण आज शपथ घेऊया आणि सर्वांचे आभार पुन्हा एकदा मानून मी सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.